ची आकडेवारी काय आणि महाराष्ट्राची आकडेवारी आहे ती एकदा जाहीर करा. महापौरांनी जर हा आरोप केला असेल तर महापौरांनी आकडेवारीविषयी ती जाहीर करावी. कारण आज तुमच्याबरोबर मी दूरदर्शनवर बातम्या बघतोय, कालपर्यंत असं सांगितलं जात होतं की अव्वा 2 दिवस पुरे तेवढा साठा आहे, आज असं सांगितलं जातंय की काही साठा उपलब्ध आहे, आम्ही तो देतोय, केंद्राने आम्हाला मदत करेल. पण याच्यामधला महत्वाचा मुद्दा असा आहे की त्या त्या संबंधितांशी बोलून या बाबतीत काय करता येईल याच्यावर प्रगती करावी राजकीय आरोप करण्यापेक्षा. वाले ते बीएमसी कडून त्यांना ठेवण्यात येत नाही, ते बाहेर रस्त्यावर फिरत आहेत असं आहे, असं वाटतं का तुम्हाला? यावर काय बोलत असं नाही, बेडची कमतरता आहे, पण त्या त्या ठिकाणी बेड आयोजित करण्याचं काम सुरू आहे. आता असं आहे की रुग्ण मोठ्या प्रमाणावर वाढलेले आहे ते मान्य आहे, पण बेड अरेंज करण्याचं काम सुद्धा सुरू आहे. पालिकेच्या स्थायी समितीने 2011 साली निलंबित केलेलं आहे. ह्या व्यक्तीने एका महिलेशी गैरवर्तन केलं म्हणून न्यायालयामध्ये जो खटला दाखल केला त्याच्यामध्ये त्याला शिक्षा झाली, ही वॉज कन्व्हिक्टेड. आणि त्याच्यानंतर याच व्यक्तीने महापौरांच्या लेटरहेडवर बनावट पत्र लिहून 12 लोकांना महानगरपालिकेत नोकरी देतो असं सांगून 17,20,000 रुपयाची रक्कम उकळली गेली. आणि हा खटला सुद्धा न्यायालयात प्रलंबित आहे. आता आमचा प्रश्न असा होता की 2011 आणि 2013 या दोन्हीचे प्रस्ताव माझ्याकडे आहे, या प्रस्तावाच्या द्वारे स्थायी समितीनेच याला निलंबित केला. त्याची चौकशी झाल्यानंतर सुद्धा स्थायी समितीने 2013 प्रस्तावामध्ये असं सांगितलं की चौकशी जरी झाली असली आणि चौकशीत काही निष्पन्न जरी झालं नसलं तरी न्यायालयाचा निर्णय येईपर्यंत याला घेऊ नये. आणि म्हणून मी काल असा प्रश्न विचारला की 4 स्थायी समितीचे अध्यक्ष झाले, 4 MA झाल्या, यांनी कुणीही हा प्रस्ताव आणला नाही, याचं कारण हा प्रस्ताव बेकायदेशीर होता, हा प्रस्ताव नियमबाह्य होता आणि कोर्टाचा अवमान करणारा होता. त्यामुळे काल जो निर्णय घेतला गेला तो पूर्णपणे नैतिकता डावलून कोर्टाचा अवमान करणारा अशा प्रकारचा निर्णय होणार. आम्ही म्हणून भारतीय जनता पक्षाने त्याला विरोध केला. माझ्या दृष्टीने भारतीय जनता पक्षाच्या दृष्टीने चिंताजनक गोष्ट जी आहे की महानगरपालिका चिटणीस आणि स्थायी समिती अध्यक्ष यांची जी युती झालेली आहे ही युती महानगरपालिकेच्या कामकाजावर गंभीर परिणाम करणारी ठरेल. आणि ह्या युतीमधूनच अनेक अशा प्रकारचे नियमबाह्य प्रस्ताव हे स्थायी समितीमध्ये येतील आणि म्हणून याच्या बाबतीत आमचा अतिशय कडवा विरोध होईल. त्याचबरोबर की 7 दिवस कंटिन्युअस लॉकडाऊन ठेवण्यापेक्षा मध्ये काही दिवस त्याला दिलासा देण्यात यावा ही प्रमुख मागणी. आता त्याच्यावर खरं तर राज्य सरकारने हे सगळं करण्याच्या अगोदर सगळ्या स्टेक होल्डर्सशी चर्चा करायला हवी होती, ती झाल्याचं दिसत नाही. आणि म्हणून ज्या ह्या मागण्या पुढे येत आहेत त्याच्यामधला प्रमुख उद्देश काय आहे की आम्हाला दिलासा द्या किंवा हे उघड राहू दे, त्याच्यावर राज्य सरकारने निर्णय घ्यावा. जसं मी सुरुवातीला तुम्हाला सांगितलं की राज्य सरकारने फसवणूक केली, त्या फसवणुकीतून मार्ग काढण्याचं काम हे राज्य सरकारचं आहे. त्याचबरोबर मुंबईमध्ये आज लसींचा तुटवडा जाणवतो आहे. तो तुटवडा इतका झालेला आहे की आज लसीकरण करायचं असेल तर आज स्टॉक पुरवला जातो आहे. एक आरोप मुंबईच्या महापौरांनी केलेला आहे की जाणीवपूर्वक महाराष्ट्राला आणि मुंबईला लसींचा पुरवठा व्यवस्थित केला जात नाही, हेतुपुरस्सर हे सगळं चाललेलं आहे. आणि व्यापाऱ्यांचा मुद्दा असेल किंवा आता लसीकरणाच्या भाजपची लोकं लोकांना उकसवतात असा सुद्धा आरोप त्यांनी केला. नाही, असं आहे, मुंबईच्या महापौरांनी आरोप करण्याच्या पलीकडे मुंबई महानगरपालिकेचं नियोजन काय हे सांगावं. जे लसीकरण आलेलं आहे ते किती क्षमतेने पूर्ण केलं गेलं तेही सांगावं. आम्ही आता पत्र लिहिलंय की त्या त्या संबंधित लोकांशी बोलून लस कशी उपलब्ध होईल याच्यासाठी महापौरांनी प्रयत्न करावे. आणि त्याच्यामुळे तुम्हाला एक सांगतो की लस ज्यावेळेला आली त्यावेळेला तिचं नियोजन हे योग्य प्रकारे झालेलं नाही काही ठिकाणी. आमची विनंती अशी आहे की ज्या ठिकाणी लस उपलब्ध व्हायला पाहिजे त्या त्या संबंधितांशी बोलून त्याच्यातून मार्ग काढावा. नको त्या गोष्टीवर राजकारण करण्यात अर्थ काय? आणि अलीकडे स्थायी झालेली आहे,
की आपला अपयश झाकण्यासाठी नेहमी भारतीय जनता पक्षावर खापर फोडायचं किंवा भारतीय जनता पक्षावर आरोप करायचे अशा प्रकारची एक नवीन स्टाईल ही सध्या मुंबईमध्ये सुरू आहे. पण तुम्हाला वाटतं की शासन व्यवस्थित लसींचा पुरवठा करत आहे आणि हे नियोजनात कमी पडले? मी सांगितलं तुम्हाला लस आल्यानंतर सुद्धा किती ठिकाणी नियोजन नव्हतं, किती ठिकाणी लसीचा पुरवठा झाल्यानंतर त्या क्षमतेने आपण लस देऊ शकत नव्हतो, असे अनेक प्रकार उघडकीस आलेले. समजले की? मी तुम्हाला एकच उदाहरण देतो, काजूरमध्ये कोल्ड स्टोरेज आपण कधी सुरू केलं? काल लस कधी सुरू झाली? 16 जानेवारी. बरोबर. आणि म्हणूनच आम्ही असं म्हटलं की लस आल्यानंतर त्याचं नियोजन परिपूर्ण होतंय की नाही याच्याकडे महापौरांनी जास्त लक्ष द्यावं राजकीय आरोप करण्यापेक्षा. एक आरोप केला जातोय की गुजरातची त्यावेळेला सरकारने लॉकडाऊन निर्बंध लादायचे ठरवले, त्यावेळेला सगळ्या पक्षांना त्यांनी आवाहन केलं आम्हाला सहकार्य करायचं, सगळ्या पक्षांनी सहकार्य करायचं आश्वासन सुद्धा दिलं. पण राज्य सरकारने फसवणूक केली. राज्य सरकारने असं सांगितलं होतं की शनिवार रविवारी लॉकडाऊन राहील, पण कंटिन्युअस 5 दिवस लॉकडाऊन राहील हे त्यावेळेला सांगितलेलं नव्हतं. आणि आज अशा प्रकारचा लॉकडाऊन झाल्यानंतर लोकांची परिस्थिती अतिशय बिकट झाली. अगोदर जी उपासमारी होती त्याच्यामध्ये भर पडली आणि जेव्हा लोकांना हे कळलं त्यांना स्वाभाविकपणे लोक रस्त्यावर आले. आज मुंबईच्या सगळ्या भागांमध्ये, खारघरमध्ये म्हणा, नागपूरमध्ये म्हणा किंवा राज्याच्या अन्य प्रांतामध्ये व्यापारी रस्त्यावर आलेले आहेत. जो हा शोषित वर्ग आहे तो सुद्धा रस्त्यावर आलेला आहे. याचं कारण असं आहे की गेले वर्षभर ज्या पद्धतीच्या आर्थिक विवंचना त्यांना सामोरं जाऊ लागत होतं त्याच्यामध्ये राज्य सरकारने स्वतःच्या या निर्णयाने भर टाकली. आणि महत्वाचं एक लक्षात ठेवा की राज्य सरकारने असं सांगितलं होतं की आम्ही 2 दिवस लॉकडाऊन करू, संपूर्ण 5-7 दिवस लॉकडाऊन राहील अशा प्रकारचं त्यावेळेला निर्णय नव्हता. आणि म्हणून या निर्णयाच्या विरुद्ध लोक रस्त्यावर आलेले. आमची मागणी अशी आहे की 50% कर्मचाऱ्यांसहित दुकानं उघडी ठेवायला काही ठिकाणी परवानगी दिलीच पाहिजे. काही ठिकाणी म्हणजे काय तुम्ही म्हणता? काही ठिकाणी नाही, काही ठिकाणी म्हणजे सगळ्या बाजारपेठा ह्या 50% कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीसहित ह्या बाजारपेठा उघड्या ठेवल्या पाहिजेत अशा प्रकारचं प्रतिबंध. एक मागणी होती की आठवड्या